नमस्कार, मी तेजराज डीके, टीडीके चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण हरियाणाच्या गुरुग्राम मधील घटना पाहणार आहोत. आता या गुरुग्राममध्ये दिनांक 30 ऑक्टोबर 2022 रात्री आता तिथं एक नवीन साईट सुरू केलेली आहे बांधकामाची. मग आता त्या साईटवर जास्त लेबर वगैरे कोणी नसल्यामुळे, एकच लेबर असल्यामुळे त्या साईटचा जो मालक आहे, ज्याचं की नाव आहे धर्मेश यादव, तो सुद्धा तिथं झोपायला रात्री आलेला असतो. आता ह्या संधीचा फायदा घेऊन तिथं दोन मारेकरी येतात रात्रीच्या 1 ते 1:30 सुमारास. ते तिथं येऊन तो जो मालक आहे त्या मालकाला अक्षरशः बंदुकीच्या 2 गोळ्या घालतात व तिथून पसार होतात. आता त्याला बंदुकीतून गोळ्या घातल्यानंतर तो मालक जागेवर गतप्राण होतो. मग आता गोळ्यांचा आवाज ऐकल्यानंतर तिथं जो दुसरा आणखीन एक लेबर झोपलेला आहे तो दचकून उठतो. येऊन बघतो तर ते मारेकरी तर पसार झालेले आहेत. मग तो येऊन बघतो तर ते जे मालक आहेत त्याचे, ते धर्मेश यादव, ते अक्षरशः रक्ताच्या थरोळ्यात पडलेले आहेत व निश्चित पडलेले आहेत. मग त्या लेबरला असं वाटतं की बहुतेक यांचा जीव गेलेला आहे, रक्तही भरपूर वाहत आहे. तर तो काय करतो, अक्षरशः घाबरला असतो, एकदम म्हणजे बावरलेला असतो. त्याच परिस्थितीत तो त्याच्या ठेकेदाराला फोन करतो. ठेकेदाराला फोन करून सांगतो की म्हणतो, साहेब आपले जी मालक आहेत धर्मेश यादव यांचा कुणीतरी 2 मारेकऱ्यांनी येऊन खून केलेला आहे, त्यांना बंदुकीतून गोळ्या घातलेल्या आहेत व ते दोघेही पसार झालेले आहेत. आता हे ऐकून तो ठेकेदारही अक्षरशः भयभीत होतो, घाबरून जातो, गांगारून जातो. आता तो पहिल्यांदा काय करतो तर त्या मालकाच्या पहिलं घरी जातो, त्यांच्या वडिलांना ही सूचना देतो, त्यांच्या बायकोलाही सांगतो. आता बायकोचं नाव काय असतं, नीतू यादव, या दोघांनाही सांगतो. तो काय करतो मग पोलिसांनाही फोन करतो, पोलिसांना त्याची माहिती देतो. मग आता पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांना असं वाटतं की अरे हा तर खूप मोठा बांधकाम व्यावसायिक आहे, खूप मोठी आसामी आहे, नामांकित लोक आहेत, यांना कुणी मारला असावं, ह्या धर्मेश यादवला कुणी मारले असावं. मग पोलिसांना हे थोडंसं वेगळं वाटतं. मग पोलीस काय करतात, मग क्षणाचाही विलंब न करतात ताबडतोब घटनास्थळी धाव घेतात. आता घटनास्थळी गेल्यानंतर मृतदेहाची बारकाईने पाहणी करतात, पंचनामाही करायला सुरुवात करतात. मग त्याच दरम्यान त्याची बायकोही तिथे येते नीतू, व ती तिथं रडायला जोरात रडायला सुरुवात करते. आरडते ओरडते रडते, मग पंचनाम्यामध्ये कुठंतरी तिचा व्यत्यय येतो. त्यामुळे आता पोलीस तोपर्यंत गप्प असतात, तिचं रडणं वगैरे होऊ देतात. पण पोलीस बघतात तर तिच्या रडण्यामध्ये पोलिसांना थोडीशी विसंगती आढळते, कारण तिचं जे रडणं असेल पोलिसांना ते नाटकीमय वाटतं, थोडंसं सोंग असल्यासारखं वाटतं. मग पोलीस ज्यावेळेस तिला बाजूला घेतात, तिच्या चेहऱ्याकडे ज्यावेळेस बघतात तर तिच्या डोळ्यातून एकही थेंब बाहेर आलेला नसतो, तिच्या चेहऱ्यावर कसलंही दुःखद भावना कसल्याही नसतात. पोलिसांना थोडंसं त्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पोलिसांना थोडंसं वेगळं वाटतं, संशयास्पद थोडंसं वाटतं पोलिसांना. पण पोलिसांकडे आता काही ठोस सबूत, काही ठोस पुरावे नसल्यामुळं पोलीस तेवढं त्या गोष्टीला मनावर घेत नाहीत. तर पोलीस आपापलं काम करत असतात, पंचनामाचं वगैरे काम करत असतात, मृतदेहाची बारकाईने पाणी करत असतात. हे सर्व झाल्यानंतर पोलीस काय करतात, त्या मृतदेहाला शवविच्छेदन करण्यासाठी दवाखान्यात लवकरात लवकर पाठवून देतात. आता हे सर्व सुपस्कार उरकल्यानंतर मग पोलीस चौकशीला सुरुवात करतात. चौकशीला कुठून सुरुवात करतात तर पोलिसांना वाटतं की आता हे जे आहेत हे खूप मोठी आसामी आहे, खूप मोठे बिल्डर आहेत, मोठे लोक आहेत, नामांकित लोक आहेत. मग यांचं एकतर त्यांच्या बिझनेसच्या व्यवहारातून किंवा त्यांच्या बिझनेसच्या जी प्रतिस्पर्धी असतात त्याच्यातून यांचा एकतर खून झाला असावा, कुणीतरी प्रतिस्पर्ध्याने त्यांना मारला असावा, किंवा यांच्यावर काही व्यवहारातून यांचा कुणीतरी खून केला असावा, नाहीतर यांची कुणाबरोबर तरी वाद असावे, दुश्मनी असावी. मग त्या अँगलने पोलीस सर्व तपास करतात, पण त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही. उलट त्यांना पोलिसांना असं कळतं की यांचे कुणाही बरोबर वाद नव्हते, हे जे धर्मेश यादव जे होते हे खूप सरळ साधे सरळ व्यक्ती होते, पैशांचा व्यवहारात एकदम क्लिअर होते, कुणाचे 5 पैसे ठेवतही नव्हते, कुणाला पैसे देतही नव्हते, कसलेही व्यवहार बाहेर करत नव्हते ते. तर आता याच्यामधून काही निष्पन्न नाही झाल्यामुळे मग हे पोलीस काय करतात, आपला मोर्चा कुठं वळतात तर त्यांच्या नातेवाईकांकडे. मग आता त्यांच्या नातेवाईकांकडे सर्व चौकशी वगैरे सुरुवात केल्यानंतर मग तिथूनही पोलिसांना काही हातात लागत नाही, काही निष्पन्न होत नाही. तिथूनही पोलिसांना असं कळतं की यांची नातेवाईकांबरोबर सर्वांबरोबर सुरक्षाचे संबंध होते, चांगले संबंध होते, कुणाही बरोबर यांचे कसलेही वादविवाद नव्हते, कसलेही आर्थिक व्यवहार नव्हते, काही काही नव्हतं. मग आता पोलिसांना हे सर्व कळल्यानंतर मग पोलीस काय करतात, पोलिसांना आता एक गोष्ट आठवली. कुठली गोष्ट आठवती, की ज्यावेळेस यांची यांचा जो मृत्यू झाला होता त्या दिवशी यांच्या मृतदेहावर त्याची जी बायको होती, नीतू यादव, ही थोडंसं वेगळ्याच प्रकारचं रडत होती, तिच्या चेहऱ्यावर कसलेही दुःखदा भाव नव्हते, कसलेही काही नव्हतं. ही गोष्ट कुठेतरी पोलिसांना
परत आठवते परत त्यांच्या डोक्यामध्ये एक पॉईंट क्लिक होतो. तो पॉईंट क्लिक झाल्यानंतर पोलीस काय करतात मग त्यांचा मोर्चा तिच्याकडे वळतात. आता त्या नितू यादवकर जाऊन चौकशी केल्यानंतर पोलीस काय तिच्याकडे सखोल चौकशी करत नाहीत, थोडीशी जुजबी चौकशी करतात. आणि पोलीस काय करतात, एकीकडे तिच्या चौकशी करतात, दुसरीकडे पोलीस खबऱ्यांना तिच्या मागे लावतात कामाला. आता खबऱ्यांना तिच्या मागे का लावतात, तर खबऱ्यांना सांगतात की तिचं पूर्ण काय जी कुंडली आहे, सर्व जी तिची जी काय हिस्ट्री आहे, कुणाबरोबर बोलते, कुणाबरोबर काय तिचे संबंध आहेत का, कुणाबरोबर जास्त तिचे काय व्यवहार आहेत का, हे सर्व माहिती काढून आम्हाला पोहोचवा म्हणून. आणि दुसरीकडे पोलीस काय करतात, तिचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर घेतात, त्या मोबाईल नंबरचे सर्व कॉल डिटेल्स काढायला सुरू करतात, सी डी आर काढतात. आता सी डी आर काढल्यानंतर आता एकीकडं तर खबरी माहिती काढतायत, एकीकडे पोलिसही सी डी आर काढतात. मग आता सी डी आरमध्ये पोलिसांना दोन नंबर थोडे पोलिसांना खटक करतात. ते नंबर खटकण्याचं मागचं कारण काय असतं, कारण एक जो नंबर आहे त्या नंबरवरती बऱ्याच महिन्यांपासून बोलत असते, तासन तास बोलत असते, फोनही करत असते, फोन रिसिव्हही करत असते. मग आता हा नंबर कोणाचा आहे, म्हणून त्या नंबरची सर्व माहिती काढतात पोलीस. तर तो नंबर असतो एका तरुणाचा, बब त्याचं नाव असतं बबलू, व तो बाय बोईजाई गावचा असतो उत्तर प्रदेशमध्ये. मग आता दुसऱ्या नंबरची पडताळणी करायला सुरू करतात पोलीस. मग आता दुसरा नंबर ज्यावेळेस पोलीस सर्व माहिती काढतात, तर त्या नंबरवर हिचे एका हप्त्यापासून हिचं बोलणं सुरू असतं. आता घटनेच्या आदल्या दिवशी बोलणं सुरू असतं, घटनेच्या आधी बोलणं सुरू असतं, घटना घडल्यानंतरही बोलणं सुरू असतं. मग आता पोलीस ज्यावेळेस ह्या नंबरची माहिती सर्व काढायला ही करतात, त्यावेळेस खबरीकडून पोलिसांना माहिती मिळते. म्हणजे पोलिसांनी ज्या खबऱ्यांना तिच्या मागे लावल्या असते, खबरी पोलिसांना काय माहिती देतात, तर ते सांगतात की साहेब म्हणतात ही जी नीतू यादव जी आहे हिचे बाहेर एका तरुणाबरोबर अनैतिक संबंध आहे, त्या तरुणाचं नाव काय आहे, तर बबलू. झालं, पोलिसांची दिशा ही निश्चित होते तपासाची, पोलिसांना एक धागा सापडतो. ज्या गोष्टीचा पोलिसांना संशय होता तो संशय कुठेतरी पोलिसांचा खरा ठरतो. मग पोलीस तिच्या मागं चौकशी करायला सुरुवात करतात, चौकशी करायला तिच्या मागं लागतात. आता तोपर्यंत म्हणजे पोलीस काय करतात, तिच्याकरता चौकशी करणार असतात, पण ताबडतोब तिच्याकडे चौकशी करत असतात, कारण पोलिसांकडे तेवढा काही पुरावा नसतो. म्हणून आता पोलीस काय करतात, आता हा जो नंबर आहे दुसरा, ज्यावेळेस ते त्या नंबरचे पूर्ण डिटेल्स पोलिसांकडे येतात, त्याचं नाव पत्ता ज्यावेळेस येतो, तर त्याचं नाव काय असतं, मोइनुद्दीन. आता मोइनुद्दीन नाव हे पोलिसांसमोर आल्यानंतर पोलिसांच्या डोक्यामध्ये कुठेतरी वीज चमकल्यासारखं वाटतं. आता वीज चमकल्यासारखं झाल्यानंतर पोलिसांना कुठेतरी मोइनुद्दीन नाव आठवतं, कारण ह्या मोइनुद्दीनचं नाव पोलिसांनी पहिलंही ऐकलेलं असतं. त्याचं कारण असं की हा मोइनुद्दीन कोण असतो, तर हा हिस्ट्री शीटर असतो, याच्या अंगावर पहिल्याही बऱ्याच केसेस असतात. हा मारेकरी असतो, सुपारी घेऊन लोकांना मारायचं काम करत असतो. मग आता पोलिसांना हाही दुसरा धागा सापडतो. मग पोलीस काय करतात, या मोइनुद्दीनचा शोध घ्यायला सुरुवात करतात. मग तो कुठेही सापडत नाही. मग पोलीस त्याचा जो नंबर आहे त्या नंबरचे लोकेशन काढतात, तर त्या लोकेशन त्यांना पोलिसांना एका हॉटेलमध्ये ते लोकेशन सापडतं. मग पोलीस ताबडतोब त्या हॉटेलमध्ये जातात, त्या मोइनुद्दीनला ताब्यात घेतात, पोलीस चौकीला आणतात, मग त्याच्यावर चौकशीला सुरुवात करतात. आता ज्यावेळेस त्याच्यावर चौकशीला सुरुवात करतात, त्यावेळेस तो जरा ओढवळीची उत्तर देतो. मग पोलीस त्याला पोलिसी खाके दाखवतात, त्यावेळेस तो सांगतो की साहेब म्हणतो त्या धर्मेश यादवला मीच मारलेलं आहे, मला सुपारी दिली होती. कोणी दिली होती सुपारी, तर माझा जो मित्र आहे बबलू, आता तो माझ्याच गावचा आहे, बाईजाईचा, मी त्याच्याच गावचा आहे, तर त्या बबलूने मला फोन केला होता, मला म्हटलं होतं की मी तुम्हाला सुपारी देणार आहे, तू लवकरात लवकर इकडे ये, म्हणून मी इकडे आलो. इकडे आल्यानंतर त्यांनी माझी भेट त्या नीतू यादवबरोबर घडवून आणली. आता नीतू यादवबरोबर भेट झाल्यानंतर मग तिने मला सुपारी दिली. सुपारी काय दिली, तर मला तिने 65 तोळे सोनं दिलं व सांगितलं की माझ्या नवऱ्याला तू आता मारून टाक. मग आता पोलिसांना ही खबर मिळाल्यानंतर पोलिसांना काय पाहिजे असतं, तर पुरावा पाहिजे असतो त्या नीतूला ताबी घेण्यासाठी, तर पुरावा पोलिसांना मिळाला असतो. मग पोलीस काय करतात, ताबडतोब तिच्या घरी जातात. तिच्या घरी गेल्यानंतर मग तिला ताब्यात येतात पोलीस, पण ती पोलिसांना लवकर शरण येत नाही का, तर ती पोलिसांना आरेगावीची भाषा करतात. काय बोलते, म्हणते तुमची हिंमत कशी काय की माझ्यावर तुम्ही शंका घेता, मला ताब्यात घ्यायचं म्हणून माझ्याकडे आलात, तुमची हिंमत एवढी कशी काय झाली. तर पोलीस म्हणतात, आता तुम्ही जसं मृतदेहावर रडायचं नाटक केलं होतं, तसं काय नाटक आमच्यासमोर जमणार नाही, आम्ही जमू पण देणार नाही, कारण आमच्याकडे तेवढा भक्कम पुरावा आहे. तर काय पुरावा आहे, तर पोलीस त्याला म्हणतात की तू ज्या मोइनुद्दीनला सुपारी दिली होती नवऱ्याला मारण्याची, तो मोइनुद्दीन आमच्या ताब्यात आहे, त्यांनी सर्व काय सांगितलं आहे. आता हे ऐकून मग तिच्या पायाखाली जमीन सरकते, तिला असं वाटतं की चला आपण पकडले गेलो आहे, आता खोटं बोलून काही नाटक करून जमणार नाही, तर आता पोलिसांच्या स्वाधीन व्हावंच लागेल. मग पोलिसांच्या स्वाधीन होती, पोलीस तिलाही पोलीस चौकीला घेऊन येतात. मग आता राहिला कोण, बबलू. आता बबलूचाही तपास करायचं सुरू करतात पोलीस, तर बबलू हा फरार झालेला असतो. तोपर्यंत पोलिसांची चौकशी करायला सुरू करतात. मग पोलीस त्याला विचारतात, सांगा तुझा नाव एवढा चांगला होता, सगळं व्यवस्थित होतं, तर तू त्याला का मारलेला आहेस. मग ती सांगायला सुरुवात करते, ते म्हणते साहेब हे बघा आता माझं वय 40 आहे,
माझ्या नावाचं होतं 45 होतं. पण तो एवढा कामात गुरफटला होता, एवढा म्हणजे कामामध्ये मग्न झाला होता की त्याला माझ्याकडे लक्ष द्यायला कसलाही वेळ नव्हता, कसलाही त्याला टाईम नव्हता. पण मी माझ्या नवऱ्यासाठी एवढा मेकअप करत होते, एवढं फिटनेस स्वतःला फिट ठेवत होते, जिम करत होते मी, व्यायाम करत होते. म्हणजे एखादी 20 वर्षाची पोरगी असल्यासारखं मी स्वतःला बनवत होते. तरी माझ्या नवऱ्याचं कसलंही माझ्याकडे लक्ष नव्हतं. मलाही भावना आहेत, मलाही असं वाटतं की चला आपला नवऱ्याने मलाही प्रेम करावं, मलाही फिरायला घेऊन जावं, मलाही चांगलंही करावं म्हणून. पण त्याचं कसलंही माझ्याकडे लक्ष नव्हतं. मग अशातच आता माझ्याकडे लक्ष नाही ना, आमची एक मोलकरीण होती, त्या मोलकरीनं तो अक्षरच्या घरापर्यंत सोडायला जात होता. मग एका दिवशी मी बघितलं त्याला घराकडे सोडायला जाताना. मग त्यावेळेस मी त्याला म्हटलं की तू मोलकरीला घरापर्यंत सोडायला जाऊ शकतोस आणि तू बायकोकडे लक्ष तुझं नाही, म्हणजे तुझं काहीतरी बाहेर भानगड चाललेलं आहे. त्यावेळेस माझा नवरा मला म्हटला, हे बघ म्हटलं, ती आपली मोलकरीण आहे, तिची आपण इज्जत केली पाहिजे. आणि तिचं माझ्या ऑफिसच्या रस्त्याला जर तिचं घर लागत असेल तर जा जाता माझ्या टायमामध्ये जर निघत असेल तर त्याला सोडायला काय हरकत आहे माणुसीच्या दृष्टिकोनातून. नाही म्हणते, मी माझ्या नवऱ्याला त्या मोलकरीणला कामून काढायला सांगितलं. मग ते तोही म्हटला ठीक आहे, त्याला कामून काढायचं असेल काढ, आणि तुझ्या विश्वासातली चांगली एखादी म्हातारी ठेव, करणी ठेव, कसली ठेव, मला काही देणं घेणं, माझ्यावरून नंतर काही संशय घेऊ नकोस. मग मी संगीता नावाच्या एका महिलेला माझ्याकडं कामाला ठेवलं. तिचं वय साधारण 35 ते 37 दरम्यान होतं. मग ती कामाला माझ्याकडे आल्यानंतर मग काही दिवस गेल्यानंतर ती माझी खूप तारीफ वगैरे करत होती. मग तारीफ वगैरे करत होती म्हणल्यास मग आता मोलकरीणीनं, ती मोलकरीण तर होती पण आता माझी तारीफ करत असल्यामुळं, मला एकदम चांगलं चांगलं बोलत असल्यामुळं, मला खुश करत असल्यामुळं मैत्रीण, म्हणजे मोलकरीणीच्या पलीकडं ती कुठंतरी माझी मैत्रीण बनून गेली. मग मैत्रीण बनत गेल्यामुळं मग मी तिला काही घरातल्या बारकासारख्या काही गोष्टी तिला सांगत होते, तिच्याबरोबर शेअर करत होते, तिच्याकडून सल्ला मसलत घेत होते, तिलाही सल्ला देत होते. मग आता ही जेवढं ही सांगत होती त्याच्यामध्येच मग मोइनुद्दीन आहे का, तो काय करतो, पोलिसांना सांगतो, अहो साहेब म्हणतो, ही जी एक अनिता, ही नेतू अडकीत त्या सुपारी सापडल्यासारखी हिची गत झालेली आहे. पोलीस म्हणतात कशी काय, तर तो सांगतो, साहेब म्हणतो, ती जी संगीता आहे का, तिची जी नवीन मोलकरीण, ती संगीता आणि तो बबलू हे दोघं, ह्या दोघांचे प्रेम संबंध आहेत, अनैतिक संबंध आहेत, आणि ह्याच दोघांनी हिला, म्हणजे हिची लुबाडणूक करण्यासाठी, जे पैसे लुबाडण्यासाठी हिला ह्या दोघांनीही फसवलेला आहे, तो त्याच्या जाळ्यात वाढलेला आहे. आता हे ऐकल्यानंतर ते नीतूसुद्धा अक्षरशः हादरून जाते. तिलाही आश्चर्य वाटते की माझ्याबरोबर एवढं मोठं, म्हणजे यांनी प्लॅन केलेला आहे, एवढं मोठं षडयंत्र केलेलं आहे माझ्यासोबत, आणि माझ्याच हातून माझ्या नवऱ्याला मारायसुद्धा लावलेलं आहे. मग पोलीस त्याला विचारतात, तुला हे सगळं कसं काय माहिती आहे, तर तो सांगतो की साहेब म्हणतो, ह्या नितूला याच्यामधलं काहीच माहीत नव्हतं. आता मला कसं माहिती आहे, तर तो बबलू जो आहे का, तो बबलू हा माझ्याच गावचा आहे, त्यांनी मला सर्व काय आधी सांगितलेलं आहे की आम्ही कसं त्या मालकिनीला गाठलेलं आहे, कसं तिला आम्ही फसवलेलं आहे, कसं माझ्या प्रेमाच्या जाळ्यात वाढलेलं आहे, हे सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. आता कसं यांनी हे केलेलं आहे की ज्यावेळेस संगीताच्या कामाला आली, काही दिवस गेल्यानंतर त्या संगीताने जी सर्व बाहेरून माहिती काढली की हिचा स्वभाव कसा आहे, काय हिला काय आवडतं, काय नाही. मग बाहेरून मला असं कळलं की हिची जर कुणी एखाद्याने स्तुती केली, हिची जर एखाद्याने वाहवा केली, हिला नवाजलं तर हिला खूप चांगलं वाटतं आणि त्या माणसालाही आपल्या खूप जवळ करते. तसंच मग ह्या संगीताने तसंच सुरू केलं की हिची खूप स्तुती करायची, हिची वाहवा करायची, हारबाराचं झाड चरवायची. मग हिला एवढं चांगलं वाटायचं की चला ही माझं खूप स्तुती करते, मला खूप हे करते. म्हणून मग हिने तिला मोलकरीणीपेक्षा मैत्रीण जास्त बनवायला सुरू केलं. मग हिने सर्व तिला सांगितलं की माझा नवरा माझ्या जवळ येत नाही, मला तर खूप प्रेमाची इच्छा आहे, मला खूप त्याच्यावर प्रेम करावं वाटतं, पण तो काहीच मला कसलंच सहकार्य करत नसल्यामुळं मी प्रेमाला खूप खूप भुकेलेली आहे. मग ह्याच संधीचा फायदा घेऊन तिने काय केलं, त्या संगीताने तिचा जो बबलो आहे प्रियकर, त्याला सर्व ही माहिती सांगितली. त्याला सांगितलं की तू तिला स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढ, जेणेकरून तिचा आपण पैसा भरपूर लुबाडू शकू आणि नंतर आपण लग्न केल्यानंतर तोच पैसा आपल्या संसाराच्या कामाला येईल. म्हणून यांचा हा सर्व प्लॅनिंग झाला आणि त्या प्लॅनिंगप्रमाणे यांनी तिला नादाला लावलं, त्या बबलूच्या. मग ही त्यांच्या प्लॅनिंगप्रमाणे नादा लागली. मग एक संधी यांना अशी भेटली की कुठली संधी, आता यांची जी मुलं आहेत, त्या या धर्मेश यादव आणि ह्या नेतूचे मुलं आहेत, ती देहरादूनच्या शाळेमध्ये शिकायला आहेत. मग एका दिवशी आता महिन्यातून 1-2 वेळा हे मुलांना भेटायलाही जात असतात. मग अशीच नेतू त्या नवऱ्याला म्हणत होती की आपण देहरादूनला मुलांना भेटायला जाऊया, तर तो म्हटला की 10-15 दिवस थांब, मला भरपूर काम आहे, मी खूप बिझी आहे, तर कामातून मोकळा वेळ भेटल्यानंतर आपण जाऊया. आता ही सगळं गोष्ट कुणी ऐकलं, तर त्या संगीताने ही सगळी यांची गोष्ट लपून ऐकली. त्यानंतर तिला अशी आयडिया आली की हिच्याबरोबर जर आपण बबलूला पाठवलं तर ह्यांची जाता जाता जास्त ओळख पण होईल, जास्त जवळीक पण वाढेल, आणि बबलू काय करायचं ते काम हिच्याबरोबर करून टाकेल. मग ही जाळ्याबरोबर बबलूच्या येईल. त्याप्रमाणे हिने तिला सुचवलं की मॅडम
तुम्ही एक काम करा, ड्रायव्हरला सोबत घेऊन जा. पण ड्रायव्हर कोण आहे कोण येणार, तर बबलू चांगला ड्रायव्हिंग करतो, लायसन पण आहे त्याच्याकडे गाडीचं, तर मग तो येईल का? तर हां, त्याला 500 रुपये जाईल असं तिने तिच्या डोक्यात भरवलं. हिने नवऱ्याची परवानगी घेऊन त्याला घेऊन गेली. आता त्याला घेऊन गेली म्हटल्यानंतर मग यांचे कुठेतरी जवळीक आली. जवळीक आल्यानंतर मग त्यांचे त्या जवळीकीतूनच यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले. आता प्रेमसंबंध निर्माण झाल्यानंतर मग ही संगीता जी आहे ती सर्व त्या बबलूबद्दल हिच्या मनामध्ये घालत होती की बबलू काय चांगला आहे, किती चांगला आहे, या नवऱ्यापेक्षा खूप चांगला आहे, खूप प्रेम दिला, असं तसं काय काय तिच्या मनात घालत होती. आणि ही तिच्या बोलण्याला बळी पडली आणि ही पूर्ण बबलूच्या आहारी गेली. मग यांचे अनेक संबंधही सुरू झाले. मग आता बबलून हिला एवढं काही वेळ केलं की ही नवऱ्याला नवरा म्हणत नव्हती, तर बबलूलाच नवऱ्यासारखं ती वागत होती बबलूसोबत. यांचे भरपूर नाटकं चालले होते. मग अशातच आता ही म्हटली की आता बबलू म्हणजे बबलूला हिने सांगितलं की आता आपण लपून लपून भेटण्यापेक्षा आपण सर लग्न केलं. तर मग बबलू म्हणला की तुझा नवरा फार मोठा आडसर आहे, मग त्याचं काय करायचं. मग मी त्याला म्हटलं एक काम करूया आपण, माझ्या नवऱ्यालाच मारून टाकलं तर मग मारणार कोण, तर बघ कोण असेल मारणार. तर मग मी त्यावेळेस मग त्या बबलूने मला फोन केला गावाकडं, मला सांगितलं तुला एक सुपारी दे तू लवकर. मग एक हप्त्याआधी आता मार ज्या जी घटना मारली ज्या दिवशी त्याला मारलं होतं त्या दिवसापासून एक हप्त्याआधी बबलूने मला फोन केला. मग फोन केल्यानंतर मी इकडं आलो. मग आमचं सर्व ठरलं. मग काय ठरलं तर मोठी असा मी तिने सांगितली माझ्या नवऱ्याला मारून. आता मी सर्व त्याचा अभ्यास केला, सर्व त्याचं पूर्ण माहिती घेतली, तर मला असं कळलं की तो खूप मोठा बिल्डर आहे, खूप मोठी असा मी नामांकित व्यक्ती आहे ह्या शहरातली. तर एवढ्या मोठ्या माणसाला मारणं म्हणजे हे खूप मोठं रिस्क होणार आहे, तर पैसाही भरपूर लागेल. तर ती म्हणली की पैसा कॅश नाही माझ्याकडे, तुला मी 65 तोळे सोनं देते त्याला मारण्याच्या बदल्यात. तर मीही ठीक आहे म्हटलं. मग आम्ही रेकी वगैरे केली. मग अशातच त्या धर्मेश यादवची एक नवीन साईट सुरू झाली होती बांधकामाची. मग आता तिथं साईट सुरू झाल्यानंतर त्याच्याकडे लेबरही नव्हते, कारण लेबर छटपूजेसाठी त्यांच्या त्यांच्या गावाकडे गेले होते. याच्याकडे एक दोनच लेबर होते. मग आता नवीन साईट असल्यामुळं हा काय करायचा, तर नवीन साईटवर हा स्वतः झोपायला जायचा, लेबरबरोबर हा झोपायचा, त्यांना सहकार्यही करायचा. मग नीताकडून आम्हाला कळलं की नवीन साईटवर हिचा नवरा 2-3 दिवसापासून झोपायला चालेला आहे, हा जवळजवळ 10-12 दिवस तिथं झोपेल जर होतं संध्याकाळी जाऊन. तर ह्या संधीचा तुम्ही फायदा घ्या म्हणून. मग आता दिनांक 30 ऑक्टोबर 2022 रात्री हा नेहमीप्रमाणे साईटवर झोपायला गेला. त्याच संधीची आम्ही ही वाट बघत होतो. मग नेताने आम्हाला फोन करून सांगितले तो झोपायला गेला, लवकर जाऊन त्याचं तुम्ही त्याला मारून टाका म्हणून. मग आम्ही त्या ठरल्याप्रमाणे तिथं गेलो. साधारण 1 किंवा 1.5 वाजला असेल त्या टाईमला आम्ही तिथं गेलो. आता माझ्याकडे बंदूक होती, त्या बंदुकीतून त्याला 2 गोळ्या झाडल्या. गोळ्या झाडत्या क्षणी तो तिथं गतप्राण झाला. मग गोळ्यांचा आवाज ऐकून, बंदुकीचा आवाज, फायरिंगचा आवाज ऐकून त्याचा जो लेबर होता तो घाई गडबडीने उठून आला, कसला आवाज आला म्हणून त्याला बोलून आम्ही तिथून पसार झालो. मग तिथं आल्यानंतर त्यांनी बहुतेक त्याच्या ठेकेदाराला फोन केला असा. नंतर इथून सर्व हा असा उलगडा झालेला आहे. मग हे सर्व ऐकल्यानंतर मग आता त्या नीतूला एवढा पश्चाताप होईल, तिला वाटते की मला यांनी सर्व सर्व एवढं फसवलेलं आहे पैशासाठी, आणि माझ्याच नवऱ्याच्या विरोधात मला फितवून माझ्याच नवऱ्याकडून शेवटी नवऱ्याचा माझ्या हातूनच घात यांनी घडून आणला आहे. मग तिला एवढा पश्चाताप होतो, तिला अक्षरशः असं वाटतं की आपण जिंदगीमध्ये कधीही न भरून येणारी चूक केलेली आहे. मग आता हे सर्व ऐकल्यानंतर पोलीस तिला म्हणतात की बघ, म्हणतात लोक पैसाठी काय काय करतात, आणि तू त्यांच्या आमिषाला बळी पडलेलीस. त्यांनी तर तुझा फायदा घ्यायचा तेवढा घेतलेला आहे, तोही पसार झालेला आहे. ती आता राणी बहुतेक ती काही तिचं नाव संगीता ती कुठेतरी गेली असेल बहुतेक, तिलाही आम्ही पकडूतच, तिच्यावरही कायदेशीर कारवाई काय करायची करूतच. तिचा सरळ सरळ याच्यामध्ये सहभाग नसला तरी पण तिने तुझ्याबरोबर फसवीगिरी केलेली आहे, तिच्यापासून सवळी झाल्या, म्हणून तिलाही काहीतरी कायद्याप्रमाणे शिक्षा होईलच. आणि तुम्ही तर जन्मी जाणारच आहे, आणि तो जो बबलू पसार झाला आहे त्याला आम्ही कधी ना कधी लवकरात लवकर पकडून आणून त्यालाही जेलमध्ये आम्ही टाकू. तर मित्रांनो, केसचा हा उलगडा असा होतो. तर ही आजची ही स्टोरी होती. तर आपली स्टोरी कशी वाटली, काय वाटली, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर आपण खुश राहा, आनंदी राहा, आपल्या परिवाराची काळजी घ्या. परत आपण उद्या भेटूया दुसऱ्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.